नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत। मी सौ किरण इंदापवार। आजच्या व्हिडिओमध्ये हँड एम्ब्रॉयडरी म्हणजेच हातभरात कामाचे टाके कसे विणायचे याबद्दल सांगते आहे। हँड एम्ब्रॉयडरी करता लागणारे साहित्य बघू। कापड, साबण, रिंग, पेन, रेशीम रीळ, प्लेन किंवा शेडिंगचे कोणत्याही रंगाचे चालतील, डोलीचे सुद्धा चालतील, सुई छोटी व मोठी, कात्री। आता आपण कृती बघू। रिंग शक्यतो लाकडी वापरावी। रिंगचे दोन भाग असतात, एक प्लेन रिंग व दुसरी स्क्रूची रिंग। प्लेन रिंग कापडा खाली ठेवावी, मध्ये कापड ठेवून स्क्रूची रिंग त्यावर ठेवून फिट करावी। नंतर स्क्रूने घट्ट करून कापड ओढून टाईट करावे, म्हणजे विणकाम व्यवस्थित येते। लॉंग अँड शॉर्ट टाका कसा करायचा ते बघू। या टाक्यामध्ये एक टाका लॉंग व दुसरा शॉर्ट असा विणायचा असतो, तोही केवळ बॉर्डरचेच विणायचा, त्यामुळे याला बॉर्डर लॉंग अँड शॉर्ट टाका म्हणतात। प्रथम कापडावर डिझाईन काढून घेऊ। मोठे डिझाईन काढले, नंतर त्याच सारखे आतून छोटे काढले, दोन डिझाईन काढले की विणताना व्यवस्थित येते। हा लॉंग अँड शॉर्ट टाका कसा विणायचा ते बघू। प्रथम सुई कापडाखालून छोट्या डिझाईनवर घेतली व वर काढली। मोठ्या डिझाईनवर सुई ठेवून सुई कापडाखाली घातली। हा लॉंग टाका झाला, म्हणजेच मोठा। आता छोटा घेऊ, म्हणजेच शॉर्ट टाका घेऊ। मोठा टाका घेतला, त्याच्या अर्ध्यावर सुई घ्यायची, म्हणजे शॉर्ट टाका येईल। त्यानंतर लॉंग घेऊ। शॉर्ट टाक्यामधून सुई घ्यावी, एक लॉंग व दुसरा शॉर्ट टाका येईल। एक लॉंग विणला की दुसरा शॉर्ट, परत लॉंग, परत शॉर्ट। विणताना लक्षात ठेवून विणावे। दोन्ही बॉर्डरवर सुई टोचून विणावे। सुई मागे पुढे टोचल्या गेली की डिझाईन अव्यवस्थित येते, त्यामुळे सुई डिझाईनवर टोचूनच विणावे। हा टाका विणताना शेडिंगचा दोरा वापरावा। दोरा ओढून घट्ट घ्यावा, सैल घेऊ नये, डिझाईन लूज दिसते। विणताना दोरा एकेरी घ्यावा, दोन्हीकडून डिझाईन विणल्यानंतर सारखे दिसते। पूर्ण झाल्यानंतर प्रेस करावे। प्रेस करताना डिझाईनवर पातळ कापड ठेवून प्रेस करावे, एकदम डिझाईनवर प्रेस ठेवून प्रेस करू नये। बॉर्डर लॉंग अँड शॉर्ट टाका तयार झाला। याकरिता मोठे पाने, फुले, पक्षी अशा डिझाईनची निवड करावी। जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा। तुम्हाला काही सुचवायचे असेल तर कमेंट करा। तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।